एक अशी लाव ना कशा अरे लावताव कशा इकडे फिरव सगळा काढ ब्लॉक
बजाव बजाव गणपती बाप्पा मंगलमूर्ती शिवगर्जना मित्र मंडळाचा जय भवानी डरता नहीं मरने से मैं कभी डर मंगेश मंगेश टेस्ट कसा आहे
खाली बघ एवढं पाण्यात आहे केळीचे संख्या कुठं संख्या हे पाहिजे ते बघ बाई आरती असू दे व्यवस्थित मुलाखत घ्या आमची मग तुम्हाला काय तुमचं कसं काय मत मांडा तुमचं काय उत्सव कसं काय करताय कसं वाटलंय तुम्हाला सगळा आनंद आहे ना गावी आला तिकडे ब्लॉगरचं नाव सांग फक्त कोकणी माणूस फक्त डीजेवाला एक रिक्वेस्ट आहे पुढच्या वर्षी डीजेवाला आणि गाणी पण बदला ओके पण बदला